आपल्या किचनमध्ये आज बनणार आहे ऑल टाईम फेवरेट कॉम्बो पनीर मसाला आणि तंदुरी रोटी ऑन तवा। चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन बनवूयात। सर्वात पहिल्यांदा बनवूयात पनीर मसाला। पनीर मसाल्यासाठी एक मिक्सिंग जारमध्ये 8-10 पीसेस काजूचे घ्यायचे, कच्चेच काजू आहे ते। त्याच्यानंतर टोमॅटो, एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घालूयात। त्यानंतर कांदा आहे तो मीडियम साईजचा एक कांदा चिरून याच्यात टाकूयात। त्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार घेऊ शकता। आणि त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकायची। कोथिंबीर टाकून हे मिक्सिंग करायचं, एकदम बारीक मिक्स करायचं। यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे। तर मी हे मिक्स करून घेते। प्युरी रेडी झाली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम फाईन पेस्ट झाली आहे। तर पहिल्यांदा कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये थोडीशी जिरी टाकूयात। जिरी थोडीशी परतली मग आपण त्यामध्ये आपली प्युरी जी केलेली आहे ती सगळी टाकून देऊयात। हॉटेलमधल्या भाज्या तर सर्वांनाच आवडतात, पण ट्रस्ट मी, अशा पद्धतीने भाजी तुम्ही बनवली तर हॉटेलमध्ये जाणं सोडून द्याल। आता ही प्युरी आपण तेल सुटेपर्यंत परतू देणार आहोत, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो आणि मस्त आपल्याला ग्रेव्ही लागते। तर आता ही परतून देऊयात। आता तुम्ही पाहू शकता साईडने आणि मध्ये याला तेल सुटलेलं आहे। तर आता हे परफेक्ट झालं आहे। त्यामध्ये आता थोडीशी हळद आणि अर्धा चमचा मिरची पावडर, तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर घेऊ शकता। तर इथे मी काश्मीरी लाल मिरची घेतली, त्याने कलर खूप सुंदर येतो। तर आपण यामध्ये मसाला टाकूयात। तर इथे मी सुहानाचा पनीर मसाला घेतलेला आहे, तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता। इथे मी अर्धा पाऊच याचा वापरलेला आहे। तर यामध्ये आपण आता दुसरे कोणतेही मसाले टाकणार नाही आहे। हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात। तर आता हे सर्व मिक्स करून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि मग आपण थोडं अजून 1 ते 2 मिनिट याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत। यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे परतू देऊयात। तुम्ही पाहू शकता एकदम मस्त याला तेल सुटलेलं आहे। तर आता आपण यामध्ये आपले पनीर क्यूब्स टाकणार आहोत। तर तुम्हाला हवेत तेवढे पनीर क्यूब्स तुम्ही टाकू शकता। तर हे आता व्यवस्थित मिक्स करून आपण यामध्ये पाणी ओतणार आहोत। तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल, जेवढी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढं तुम्ही पाणी घेऊ शकता। तर आता इथे मी पाणी ओतलेलं आहे। त्यामध्ये आता याला आपण परतून घेणार आहोत। यालासुद्धा आपण मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात। आपली ग्रेव्ही होती तोपर्यंत तंदुरी रोटीसाठी डो बनवून घेऊयात। तर इथे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे। तर साधारणतः 2 वाट्या मैद्यामध्ये 6 रोट्या होतात। तर तुम्ही आपल्या गरजेनुसार मैदा घेऊ शकता। तर यामध्ये बेकिंग पावडर जी म्हणतो तर ती 1 चमचा मी बेकिंग पावडर घेतली आहे आणि थोडासा कुकिंग सोडा, म्हणजे आपला बेकिंग सोडा घरी अवेलेबल असतो तो 2 ते 3 पिंच मी घेतलेला आहे। यामध्ये आपण दही घालणार आहोत। तर हे मिक्स करून यामध्ये अर्धा वाटी दही घालायचं आहे। दही, बेकिंग पावडर आणि सोड्यामुळे आपल्या ज्या रोट्या आहेत त्याला हॉटेलचा फ्लेवर येतो। तर हे घातले। यामध्ये 1 चमचा साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर यामध्ये आपण थोडं करून पाणी घालणार आहोत। थोडं करून पाणी घालायचं आहे, एकदम खूप पाणी घालायचं नाही आहे। तर आता मी इथे पाणी ओतून घेते आणि याचा जसं आपण चपातीसाठी डो मळतो, एकदम हार्ड पण नाही, एकदम सॉफ्ट पण नाही, तशा पद्धतीचा बनवून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी बनवला आहे। यामध्ये आता भरपूर तेल घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आपण जेवढा डो मळू तेवढा आपल्या रोट्या एकदम मस्त फुगतात, खूप छान होतात। तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता तुम्ही पाहू शकता आपला डो रेडी झालेला आहे। याला आपण 10 ते 15 मिनटं साईडला ठेवणार आहोत। तोपर्यंत हा व्यवस्थित फर्मेंट होतो। एकदम मस्त सॉफ्ट डो झालेला आहे। तर आता हे साईडला ठेवून घेऊयात। तोपर्यंत आपण आपली ग्रेव्ही पाहूयात। तर आता तुम्ही पाहू शकता मस्त ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे। एकंदरीत आपली ग्रेव्ही रेडी आहे। मी ही सर्व करून घेते। तुम्ही पाहू शकता एकदम मस्त सुगंध सुटलेला आहे याचा। यामध्ये थोडंसं कांद्याने डेकोरेट करूयात। कांदा, लिंबू तुमच्याकडे जे अवेलेबल आहे आणि अशा पद्धतीने एकदम हॉटेल स्टाईल आपली पनीर मसाला झालेला आहे। खूप छान लागतो, नक्की ट्राय करून पहा। आता 10 ते 15 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त डो आपला तयार झालेला आहे। तर याला आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जेवढा आपण डो व्यवस्थित मळू तेवढ्या आपल्या रोट्या एकदम मस्त होतात।
याचे आता छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. तुम्हाला जेवढ्या आकाराच्या रोट्या हव्यात तेवढ्या तुम्ही बॉल्स बनवू शकता. तर इथे मी 6 बॉल्स याचे बनवून रेडी आहेत. तर आपण हे पटकन लाटून घेऊयात. तर आता एक बॉल घेऊन त्याला आपण मैद्यामध्ये डस्ट करून घेणार आहोत. आणि जसं आपण चपाती लाटतो त्या प्रकारेच लाटायची. यामध्ये काही तेल वगैरे लावायचं नाही आहे, डायरेक्ट चपाती लाटायची याची. तर खूप छान मस्त रोट्या होतात त्याच्या. ही रोटी झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही ठेवायचं. अशा पद्धतीची थिकनेस ठेवायची याची. आणि तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ठेवू शकता. यामध्ये आता याला मी एका साईडला पूर्ण पाणी लावून घेणार आहे. याला व्यवस्थित सगळीकडे पाणी लावायचं म्हणजे ती तव्यावर चिपकते व्यवस्थित. तर मी इथे एकाच साईडने लावायचं पाणी. आता सगळीकडे झाले. तर तवा गरम आहे. गरम तव्यावर ज्या साईडने आपण पाणी लावले ती साईड खाली टाकायची म्हणजे तव्यावर डायरेक्ट ती रोटी चिपकते. तर अशा पद्धतीचे लगेच बबल्स येतात. थोडंसं अर्धा मिनटं याला शेकून घ्यायचं तव्यावर. जशा हॉटेलमध्ये तंदुरी रोटी मिळतात ना त्याच पद्धतीच्या ह्या रोट्या होतात. एकदम सेम टू सेम चव येते. कोणाला कळणारही नाही या घरी बनवल्यात. तर ह्या नक्की बनवा, मस्तच होतात. तर याला हॉटेलमधला फ्लेवर देण्यासाठी याला डायरेक्ट गॅसवर आपण उलटं तळणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता मी डायरेक्ट तवा जो आहे तो गॅसवर पलटी केलेला आहे आणि थोडासा गॅस मोठा करून यावर आपल्याला रोटी शेकून घ्यायची आहे व्यवस्थित. सगळ्या साईडने हलवत आपण ती शेकून घेणार आहोत. तर हे करताना थोडंसं सावधानीने करायचं म्हणजे आपला हात वगैरे कुठे जळणार नाही. तर जर तुम्ही एकदम नवीन असाल तर असा व्यवस्थितच करा. तर तुम्ही पाहू शकता की मी सगळीकडून व्यवस्थित ही रोटी भाजून घेते आहे. तर आता ही रोटी झाली. तर पुन्हा आपण तवा आता याच्यावर ठेवूयात आणि गॅस कमी करून याच्यावर बटर लावून घेऊयात. बटर लावल्यामुळे आपली रोटी ही एकदम सॉफ्ट राहते आणि मस्त फ्लेवर लागतो याचा. तुम्ही पाहू शकता की एकदम हॉटेलसारखी आपली रोटी झाली आहे आणि मागूनसुद्धा खूप छान शेकली गेली आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या रोट्या बनवून घ्यायच्या. तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा ही भाजू शकता. तवा जर तुम्हाला नाही झेपला गेला तर तुम्ही गॅसवर सुद्धा भाजू शकता. गॅसवरची पण खूप छान लागते. तुम्हाला आता मी पलटी करून दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपली रोटी झाली आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने करू शकता. अशा पद्धतीने सगळ्या रोट्या मी करून घेते आणि एकंदरीत अशा सर्व रोट्या झाल्यात. तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट आणि एकदम फ्लफी मस्तच रोट्या झालेल्या आहेत. ह्या खायला तर खूप चवदार लागतात. तर आता हे सर्व करून घेऊयात. तर पहिला आपला पनीर मसाला आणि त्यामध्ये थोडंसं लिंबू कांदा मस्तच लागतो. तर आता रोट्या घेऊयात. कितीही तुम्ही खाऊ शकता. एकदम कसलंच टेन्शन नाही. क्लीनलीनेस व्यवस्थित हायजीन मेंटेन केलेलं आहे आणि या कोविडच्या काळात घरचं जेवण आणि तेही हॉटेलच्या चवीसारखं म्हणजे मज्जाच झाली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करा. आवडली असेल तर लाईक करा. भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा. बाय.